नमस्ते सर्वांना. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण रेसिपीपासून करूया. पण रेसिपी दाखवत नाही, पण आमच्या घरी नाश्त्याला आज काय बनतो आम्ही तुम्हाला दाखवतोय. डोसे. कसले डोसे आहेत हे आपले नेहमी तांदूळ उडीद डाळाचे. पण आज क्वांटिटी बघा केवढी बनलेली आहे आणि किती बनलेली आहे. आज जरा एकीकडे जाते, पाहुणी जाते, तिकडे घेऊन जाते. हा, हे सर्व म्हणजे वाटायला आहेत का? हो, काकीला दिले. हा, तर काकीला बघा इकडे सर्व चटणी पण एवढी बनवलेली आपण. आणि क्वांटिटी ह्याच्यात बघून मी जरा शॉक झालो, केवढी आहे बघा. आणि आपली ही म्हणजे चांगलीच बालडी आहे ना ही. होय होय, त्याच्यासाठी ठेवलेली आहे ती. तर इथे सर्व असं चालू आहे. आणि काजल आपल्या काव्याच्या घरी टेलते आहे. काय आलं नाही. आणि मी तुला खायला घे. आता मी पण नाश्ता करतोय. आणि मी आता तुम्हाला आजी आणि दोन्ही आत्याच्या घरी घेऊन चाललो आहे. का तर मला तिकडे पण चाललो आहे आणि मला ग्रामपंचायतमध्ये पण काम आहे. काय केला? डोसे खाऊन घ्या. तिथे का ठेवले? सर्व वाटतोय मी आता ते गावी. आम्हाला पण पाहिजे ना घरच्यासाठी. मग एवढी पाहिजे. हा, एवढी नको आहे, पण आम्हाला पण पाहिजे त्यातली. हे आज मी सर्व चाललो गावी वाटायला सर्वांना. कार चालत नाही, कार मध्ये बरी ठेवली डिक्कीत पाठी. तिथे बघा मी आता चाललोय ग्रामपंचायतीमध्ये. जरा काहीतरी एक काम राहिलंय ते करून येऊया. तर आता बघा ग्रामपंचायतीत आलो होतो. कोणतंही ऑफिशियल काम करायच्या अगोदर जर NOC आपल्याकडे असेल ना तर काही प्रॉब्लेम होत नाही. हे बघा बुबू. चला आता पण घरी जाऊया. ते पेपर सांभाळून ठेवायला पाहिजे. होय, माझं तोंड दिसतं का मम्मी? चला रेडी आहे. चल काजल कुठे आहे? तुझं झालं का? झालं. आता तुम्हाला सांगता जर ऑफिशियली सर्व गोष्टी केलेल्या चांगल्या असतात बरोबर मम्मी. नंतर जाऊन कुठे कोणाला प्रॉब्लेम नको. इकडे सुद्धा आता काही आपल्याला चालू करायचं असेल तर कसं रेसिडेन्शियलच्या जागी कमर्शियल लागतं. मग कमर्शियलचे आपल्याला टॅक्स लागतात बरोबर. हे आपलं नॉर्मल टॅक्स लागतं. जर आपण काय प्रोफेशनली करतो तर त्याचे वेगळे टॅक्स लागतात. NOC घ्यावी लागते. नो ऑब्जेक्शन लागतं ग्रामपंचायतीपासून मम्मी, नियर बाय गव्हर्नमेंट ऑफिशियल्सपासून बरोबर. ते सर्व आपण काम करून घेतलेलं आहे. लास्ट टाइम पण त्याच्यासाठीच आपण फिरत होतो ना. चला जाऊया. आता मम्मीला घेऊन परत एका ठिकाणी न्यायचं आहे मला. काजल चल चल. ते जोड आहे. जड आहे. आता बघा मी मम्मीला ड्रॉप करणार आहे आणि परत येणार आहे. आणि मम्मीला परत संध्याकाळी घ्यायला येणार मी. मम्मी चालली रिलेटिव्हच्या घरी. हां, आम्ही नंतर जाणार आहे बरोबर. चला. उडेल ते तसा गाठबांधामध्ये. तर आपली ॲक्टिवा गावी कशी ना एक तरी गाडी पाहिजेच. कारण प्रवास ना किलोमीटर्स खूप जास्त असतं. इकडे रिक्षा ओला उबेर नसतात ना. तेच ना, पटकन असं. हा, पूर्ण तुझे झाडं खाऊन टाकतील सर्व. आता किती काय पक्षी आलेले. हा, हा, आणि तुम्हाला दिसतंय आपला हा बघा हा झाड किती वरतीपर्यंत गेला ना. बघा आम्ही आलोय, मम्मीला घेऊन परत आलो. आता फक्त काजलची रिॲक्शन घ्यायची आपल्याला. काय सांगा? काकी बघा आमचे तिकडे बसले आहेत हवेवर, वाऱ्यावर बसले आहेत. या. हा, खुश झाली मम्मी. काय बघितलं तिने? ते तुझं नाही आहे. तुझं नाही ते. तुझं नाही. कोणी सांगितलं तुझं आहे? चल. तिने बघितलं पण पूर्ण नाही बघितलंय. तिला फक्त वरती दिसलं, खाली काय ते दिसलं नाही. बघितलं काय काय आणलेलं आहे ते. बघतो. तुझा मुलगा आहे काय? ब्रेड आणलाय, भाजी आणली. भाजी बरं आला. महिला बोलली भाजी आणा, भाजी नाही. तरच मी खाल्ली एवढी. परत बियाणी गवारी भाजी आहे. स्वस्त मिळाली ती. आणि हे कोणाला? तेवढी भाजी होती. आणि ते काय नाही, ब्रेड खा. अमूल बटर. हिला आवडतं हिला बाबा हे वाले कप केक. आवडतात ना.
आणि दुसरे पण मस्त होते केक असे टप्पट हा ते नॉनव्हेज होते. नॉनव्हेज होते ऑरेंज वाल्यामध्ये तू खाते हा माहिती. म्हणून नाही घेतले, Fish नाही वाले. घेतले मग. नमस्ते सर्वांना. टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण वरच्या टेरेसवरती डोर फिटिंग करणार आहे. तर वरती टोटल 6 दरवाजे लागणार आहे. तर कोणकोणत्या डिझाईनचे दरवाजे आम्ही मागवलेले आहे, ऑर्डर केलेले आहे ते आता थोड्याच वेळात येणार आहे. तर तुम्हाला डोरसुद्धा दाखवू, फिटिंग करतानाही दाखवू आणि कोणते कसे दिसतात ते सुद्धा दाखवू. तिकडे बघा मम्मी काय करते, इकडे मम्मी इकडे आहे आणि काजल आपल्या आतमध्ये आहे. आपले 2 मेन डोर ना. सावकाश नाही दोघांनी. काही वजन असेल दोघं. खाली उतरा, हातावर नाही न्यायला लागेल. हे डिझाईन हा थांबा थांबा. तू एक काम करायचं, हा वाला फक्त मला आतमध्ये घेऊन द्या. हा वाला त्या रूम बाजूच्या रूममध्ये. हा डबल साईड असेल ना, दोन्ही साईड डिझाईन आहे ना याची. इथे या दिवालला लावला तरी चालेल, या भिंतीला ठेवा. हा आपला सेकंड मेन डोर. हा मेन डोर 2 लिहिला आहे ना, तर तो पण त्याच रूममध्ये बाहेर साईडला. मेन डोर 2, हा मेन डोर 1. या त्या साईडला. हा इथेच लावा, इकडे ह्या वॉलला, ह्या भिंतीला लावा, नाही तिकडे कुठे पण लावा सगळे. काय करते तू? एक चिकूच्या झाडाला तो ढेसा लावला होता ना तिथून, गडग्याला चिकटलेला होता, त्याला ते परत लावला. ते असे टाळे तर त्याच्या वरती जातील ना, हे बघ असे. आणि तुळशीचे बिया काढते, मंजुले काढते, नाही तर तुळस आहे, मंजुले नाही काढली तर तुळस सुकून जाते. ते बघ मुंबईला जाताना काढून गेले होते ना, ते आता परत त्याला मंजुले किती आले बघ. आणि ते आमची काजल बघा काय करते. काजल काय बनवतेस? फरसबीजची भाजी. बारीक चिरून घेतली, आता फोडणी दे. आज आधी नारळ फरसबीजची भाजी. फोडायचा आहे. हो. आज फरसबीजची भाजी, वरण भात, चपाती. चपातीच्या ऐवजी डोसे करणार आहे, कारण की कालचं डोश्याचं पीठ होतं आपल्याकडे. खाली बघून काप, नाही तर कापशील हात. आणि हे बघ तुला आज मी नवीन गिफ्ट, सुरी काढली. तुला गिफ्ट. काय? नवीन सुरी काढली? हा, नवीन सुरी काढली आज. जुनी कुठे गेली? आहे तिकडे. आहे ना. हा. इथे बघा काय. इकडे आलाय ना आंब्याचं झाड, इकडे दादऱ्यावर आलाय ना, जरा आता त्याला असा ढेसा लावतो बघ. हां. आणि आता तुम्हाला दिसतं आंब्याचं झाड आम्ही आमच्या इकडे फिरवणार आहे असं. म्हणजे जो मोठा झाल्यावर ना, ही जी एरिया राहिली ना आपली, तर शेडसारखं काम करेल आणि इकडे सर्व खाली सावली येईल. बरोबर. म्हणजे त्या कंपाऊंडमध्ये आम्ही तो झाड न सोडता आमच्या इकडे आम्ही वरती सोडणार आहे असं इकडे.
आणि तुम्हाला आता दाखवलं की डोर्स आलेले आहेत, तर वरती डोर्स ठेवलेले आहेत. आता तुम्हाला सर्वांना डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन देऊन वरती सांगतो तुम्हाला. काय आणायला गेलेला तू आता वरती होता ना, परत काय आणायला गेला? काम बोललं की काही ना काही असतंच ना आपलं, हा, तर तुम्हाला दाखवतो बघा. तू तिकडून आम्हाला वाटलं तू वरतीच आहे. आता काय आणायला गेलं दाखवतो बघा. हे दरवाजा हवेने कसा हलतो ना, सामान काय कमी पडतच नाही आहे. तेव्हा हे सर्व वॉल प्लग लागले. पुरावता येत नाही आहे सामानाला. एक जरा हे स्टॉपर, हा डोर स्टॉपर नॉर्मलवाला, मॅग्नेटिक वाले 5 आणलेत. हा, आणि काय असं सर्व आणलंय. दरवाजाला लावायची काय? हां, 1.5 इंचाचे किले पाहिजे होते ते. हँडल राहिला वाटतं. नाही हँडल आहे, नशीब. आहे, तो आहे. हे बघा, एवढं सर्व आणायला गेलो होतो. आता मी सर्व वरती देऊन आलो. मी वरती फिटिंगचं काम चालू आहे आपलं. चला. चिमणीचा बघ ओरिजिनल आवाज. ती बघ ते आपल्या याच्यावर बसली आहे बघ तुळशीजवळ. कुठे ती ना? पळेल ती. जवळ गेला की पळते. चला आता हा सामान आपण वरती नेऊया आणि तुम्हाला दाखवतो की वरती फिटिंगचं काम कसं चालू आहे. हुबू चल वरती. हां, जर चौकाच्या बाहेर जर भिंत असेल ना, एकदम उंच होतं चांगलं नाही. हां ना. फिटिंग काम चालू आहे. मला ठोकायचा आवाज येत असेल तर डोर फिटिंगचं काम चालू आहे. आता सर्व डोर फिट झाल्यानंतर कोणता डोर कुठे लावला आहे ना ते सर्व तुम्हाला दाखवेल. काय काजल, काय बनवलं? बटाटा बनवला मग? चवळीची आमटी आणि फरसबीची भाजी, भात आणि डोसा. काय डोसा बघा, तुम्हाला आता हे फिटिंग दाखवूया. असे फिटिंग मग आपल्याला बघायला नाही मिळत ना काजल. हे बघ, खड्डा केला आहे आणि त्यांनी साईडला हे मारलं. हा ते मला माहिती येतो येतो येतो. अष्टपुत्रवती भव. ताटात काढून येतो. दाखव काय आणलं तिला. ज्वेलरी नेहमी घालायला काकीसाठी. छान आहे छान आहे. आवडलं. आवडलं. वा वा मस्त ना? एवढंच आवडतो. एवढंच आवडतं ना. बांगडी आणली. बांगड्या आता नाही घालत. नंतर त्या बांगड्या नंतर घाला, ते आरामात नंतर घाला. घालणार. बघा इकडे ऊन लागतो आहे मला सोडून. मी बघा कशी कॅप घातली, प्रोटेक्टिव्ह कॅप. आणि तुम्हाला दाखवायचं आहे आता जे दरवाजे लावलेले आहेत त्या आमचे जज लोक येत आहेत. तर सर्वात आधी आपण आपल्या या लेफ्ट साईडच्या बाथरूममधून ट्राय करूया. राईट माझ्या लेफ्ट साईडला, तुझ्या राईट साईडला. तर आतमधली सर्वात आधी पहिले आतमधली डिझाईन बघा, ठीक आहे. आणि आता आमच्या या डोरची डिझाईन बघा. कसं मम्मी, कसं वाटतं? छान लावलाय. बटरफ्लाय. अजून त्याचा प्लास्टिक फाडला नाही म्हणून. प्लास्टिक फाडल्यावर अजून चकचकीत दिसेल ते. नाही प्लास्टिक आता नाही फाडायचा, साफ करायचंय ना तू. प्लास्टिकला प्लास्टिक आहे की नाही एकदम म्हणजे व्यवस्थित. आणि जर मॅचिंग असं झाला. आणि असं केलं आतून तर बघा एकदम प्लेन आहे पाठवू.
आणि तुम्हाला एक मला सांगायचं आहे की बाथरूमला आपण ते खाली दरवाजे लावते, कसले दरवाजे असतात ते पायवरचे ना कसले तरी. हा ते कसले म्हणजे ताडतूड फाडतात ते जरा, बनतात ते. त्याच्याने काय होतं माहितीये का, शो जातो पूर्ण. आणि ह्यानी कसं एक मस्त वाटतंय जरा, लुक वाईज पण एकदम व्यवस्थित आणि मजबूत पण आहे दरवाजे. हे बघा छान आहे. ठीक आहे. दुसरे पण लावले दरवाजे. 6 दरवाजे मधला एक दरवाजा दाखवला आपण. आता डोर नंबर 2 जो तिकडे आहे. चला आम्ही चालत येतो डोरकडे. सर्वात आधी तुम्हाला बंद करून दाखवूया. हे बघ इकडे मॅग्नेट सुद्धा लावलेला आहे बघ, दिसला? म्हणजे कसं हवाने हलणार नाही. तर हे बघ, हे असं केलं बंद, ढकललं की झालं बंद. ठीक आहे. मस्त. आणि जर हा बटन दाबलास की आता बाहेरून कोण उघडू नाही शकत मग. लॉक झाला. लॉक झाला. ह्याला लॉक सिस्टम आम्ही लावून घेतलेला आहे. हे बघ लॉक उघडला, आता दरवाजा उघडला. इथून असा दिसतोय दरवाजा. पाटणं ना हा. हा पाठवून आणि पुढं. आता बघ तू मी सांगतो तसं कर. मम्मीला लॉक समजव कसं आहे ते. मम्मी इकडे हे दे. हां आता दरवाजा केला. आता बटन दाब. हां आता बघा मी उघडायचा प्रयत्न करतो. एव्हा माझ्याकडून उघडत नाही. आता एकदा फिरवतो. एव्हा असं उघडतं. आणि इथे सुद्धा डिझाईन दिसते. बटन तर बाहेर लॉक होतो. म्हणजे आपला दरवाजा लॉक झाला तो. लॉक झाला मग कडी लावल्यासारखं. खोलणार. बाहेरून कोण नाही करू, आतून खोलू शकतो तो. आतूनच खोलू शकतो तो बटन परत असं दाबून. आणि डिझाईन बघा अशी डिझाईन. मस्त डिझाईन भारी आहे. मस्त आहे. कोरीव काम आहे एकदम. मेन डोर बोलला की जरा असंच पाहिजे ना. छान आहे. तर डोर नंबर 2 हा आहे आणि डोर नंबर 3 सेम आहे. डोर नंबर 2 आणि डोर नंबर 3 सेम आहे. म्हणजे हा डोर सेम आहे बघा. आता त्याला पण प्लास्टिक लावलंय म्हणून नंतर प्लास्टिक काढल्यावर काय झाला. जाम आली, कोणतरी आठवण काढली. किती वाजले आता? ताई सुटायची वेळ आली असेल ना. हे बघा मस्त आहे. मस्त मस्त हे बघ, इकडचं प्लास्टिक थोडं निघाले निघालंय. छान आहे. चांगलं मस्त आहे वाटतं ना. हा, लय अगदी दरवाजे मस्त मनासारखे आहेत. असं एकदम राजवाडा असतो नाही का तो, राजा महल वगैरे. आणि मेन म्हणजे हेवी आहे तो दरवाजा एकदम. आणि आपण लॉक पण मस्त लावलेत ना. त्याच्या पाठी पण मॅग्नेट लावलाय म्हणजे हालायला नको दरवाजा. ठीक आहे. सगळ्या डोरला लावले. हा म्हणजे ज्याची तिकडे हवा येऊ शकते तिकडे. हा झाला डोर नंबर 3. आता डोर नंबर 4 बघा. अरे वा. काजल जाऊन बंद कर पहिला तो दरवाजा. मस्तच आहे. हे बघा. वा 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 वा, एकदम भारी आहे. आणि ह्याला बघा, ह्याला कडी सिस्टम दिलेली आहे. उघड काजल. हा डोर नंबर. हे पण लावले ना मॅग्नेट लावले. त्याला पण पाठी मॅग्नेट लावलेला आहे म्हणजे हा पण डोर हवा हलायला नको. पण ह्याला मी आयडियाने कसं केलं माहिती का मम्मी, ह्याला दोन्ही साईड मी डिझाईन द्यायला लावली. हा म्हणजे इथून पण आणि तिथून पण. ऍक्च्युली एकच होती पण थोडेसे पैसे वाढवून मी बोललो मला दोन्ही साईड हवी, तर सेम डिझाईन आम्ही हा ते मध्ये लावलाय ना दरवाजा. म्हणजे इकडून पण चांगला दिसायला हवं. हाफ सेमी सर्कल आहे तो. येस. भारी आहे. खूप छान आहे. आता हे काहीतरी तसं वाटतंय मनासारखा घर झाला. थांब तसंच राहू दे. जरा हा उघडतो मग लाईट येईल त्याच्यावरती अजून. ओके है ना. लाईटवर मस्त उजेडावर. आणि आता हा बॅक डोर. लाईट पण आहे, लाईट लावू शकतो. लाईट आहे ना. हा लाईट लावू शकतो ना. ओके. आणि हा आपला बॅक डोर असल्यामुळे ह्याला एवढी जास्त डिझाईन नाही, पण एक नॉर्मल जे स्क्वेअर मला बॉक्स. तरी पण भारी दिसतंय एकदम. हा आता मस्त हे आहे. प्लास्टिक बिस्टिक काढलं. आता प्लास्टिक काढायचं पण आपण येणार आहे नंतर, साफसफाई नंतर हा, प्लास्टिक काढायचं. साफसफाईच्या नंतर plastic. ह्याला बघा फक्त खेचायला दिलंय. हा. ह्याला मी बाहेरून कडी नाही लावायला सांगितली, हा. कारण इकडून बाहेरून कडी लावायचा विषयच येत नाही. विषयच येत नाही, कारण मग बाहेरून कोणी चुकून कडी लावली तर उघडणार कशी. हा म्हणजे इकडे युजच नाही कडीची. हा, पण ह्याला आतून कडी आहे बघा. आतून कडी आहे. आतून आपण लावू शकतो. हा मस्त आहे. ब्राऊन त्या- शेड मध्ये, डार्क Yes. ब्राऊन मध्ये. आणि हे सर्व वॉटर मेन जर तुम्हाला सांगायचं झालं, प्रत्येक दरवाजा हा वॉटरप्रूफ आहे, टर्माइट प्रूफ आहे आणि असे प्रूफ आहे, कारण हे सर्व एक वेगळ्या मटेरियलचे. आणि हे लॉंग लास्टिंग आहे. Long बरेच lasting वर्ष आहे. टिकू शकतं असं. मस्त. हेवी आणि एकदम मस्त आहे. हे बघा कसं डोर पण एकदम मस्त वाटतंय बघा. वेगळंच सीन वाटतं इकडे. इकडे हा झाला 5th डोर आणि हा आपला 6th डोर. प्रत्येक डोर वेगवेगळे आहेत बघा. आपल्या या बाथरूमसाठी मस्त आहे हा पण. ह्याच्यानी पण एक बाथरूमचा लुक कसा वेगळा वाटतो ना. मस्त वाटतो. म्हणजे असं बोरिंग वाटत नाही ना काजल. नाही. आणि आत दरवाजामुळे आतमध्ये बाथरूम आहे वाटत पण हा नाही. ऑलमोस्ट ते. हा बघ गेले आतून. तेव्हा गेली आतमध्ये. ठीक आहे आता मी तू. ना आधी त्या बाथरूम मध्ये आंघोळ करणार आहे पण.
हा ना त्यावेळेला बाथरूम मध्ये मला तो बाथरूम खूप आवडतो. आता आतमध्ये दाखवते पाठी दाखवू तू कसं वरती घेऊन राहा ना. हा चालेल. हे बघ हे प्लेन आहे ना तर एकदम डिसेंट वाटतोय. पण कलर पण छान आहे, लाईट येलो एकदम. तर अशा प्रकारे आम्ही हे 6 दरवाजे तुम्हाला सुद्धा दाखवले, फिटिंग केले एका दिवसातच. आणि हे ऑर्डर देऊन बनवलेले आहेत हे. हो तुम्ही म्हणजे कस्टमाइज केलेत ना अकॉर्डिंग टू तुमच्या नीड्स. हां म्हणजे आपल्याला जसे डिझाईन हवे एकदम बोरिंग टाईप नाही घेतले. नाही तर सर्व लोक असेच लावतात मग काय बोरिंग होतं. पण सेम पण लावतात सगळी. आता सर्वीकडे सेम नाही लावतात. जसे आपण टाईल्स बघा इकडे वेगळे लावले तर पाठच्या मध्ये वेगळे लावले. काय बघते नाही केळी आपली बघते. केळी बघते. चला अजून काय चेंजेस आहेत या रूम मध्ये आपण केलेले माहिती आहे मम्मी तुला? काय केले तिकडे बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, जेव्हा पण कोण राहायला येतात, जेव्हा पण कोण स्टेला येतात तर सर्वात आधी ना कपडे म्हणजे घातलेले कपडे आपण काढून तो बरोबर. कारण धुवायची सोय नसते तर एकीकडे काढतो किंवा ठेवतो. त्यापेक्षा लटकवायला आपल्याला अशी जागा हवी पण असतात. आपण पण बघितले तिकडे तिकडे जाऊ नये ना, कपडे लटकवायला काय नसतं. तर ह्या रूम मध्ये सध्यापुरती मी एवढे लावले, अजून लावू जर रिक्वायरमेंट असेल तर. तिकडे हँगरची स्पेस दिलेली आहे. त्यानंतर बाकी सर्व प्रत्येक रूम मध्ये एक एक लावलाय ना. हां प्रत्येक रूममध्ये आता बघा ह्याला लावला किंवा बटन चिपकला. आणि या रूममध्ये इकडे दिलेलं आहे हँगर कपडे. ठीक आहे हे तसं आहे. काजल पण प्रत्येक रूम बंद करते आता. आपण बंद करते. ओके. हवा जाईल ना घरामध्ये. आणि ह्याच्यामध्ये बघा हँगर कुठे दिलेले आहेत मी, त्या हँगर इकडे दिलेले आहेत. ह्याचा रिझन मी ह्यांना सांगितलं आहे आणि ह्यांनाच विचारतो का आपण इकडे दिले आणि समोर नाही दिले. समोर चांगलं वाटत ना. म्हणजे कसं? एंट्रन्सला जेव्हा आपण एंटर करतो रूमच्या त्या समोरच एक क्लोथ्स वगैरे नको दिसत. बघा आता जर आपण माणूस असं कोण आतमध्ये येतोय तर समोर कपडे हँग केलेले चांगले नाही वाटणार. चांगले नाही वाटत. तर आपल्या कपडे हँग करायचं इकडे दिलेलं आपण, आणि एक तिकडे दिलेला आहे. एक तिकडे दिलेलं आहे. हे बघा म्हणजे इकडे. हा जरा मोठा रूम आहे ना एकच. हो. इथे 2 दिलेले. तर अशा प्रकारे एवढं सर्व काम झालेलं आहे. आणि प्रत्येक काम एकूण एक बोलतात ना, एकूण एक वीट आपण कशी आयडियाने लावतोय. हा. एकूण एक काम आपण आयडियाने वेळ करतो. लागतो पण ते कसं जरा डोक्याने पण लावायला लागतंय ना. डोक्याने करायला लागतं सर्व काम. सर्व मनासारखं आता करतोय. आता ही स्ट्रीप लाईट जराशी हे झाली आहे, त्याला आता परमनंट खिल्याने लावायची आहे. पण ती लावल्याने पण एकदम छान वाटतं मध्ये. हे बघा ही लाईट आहे आणि तुम्हाला ही लाईट पण दाखवायची. ही एक कलर आहे, ही दुसरा कलर आहे, हा तिसरा कलर आहे. म्हणजे सेम बटन जेव्हा आपण 3 वेळा दाबतोय ना 3 कलर्स येतात. म्हणजे ही पण 3 कलर आहे, ही पण 3 कलर. वरती आपले फॅन सुद्धा लागलेले आहेत बघा व्हाईट कलरचे. बाकीच्या रूम्समध्ये आपण चॉकलेटी कलरचे लावलेले आहेत. तर ते झालं. आणि त्यासोबतच मग आपली ही स्ट्रीप लावल्यावरती बघा कसं वाटतं. हे आता वरती जाईल. छान वाटतं ना काजल? छान वाटतं. चला अशा प्रकारे आमचं डोअर फिटिंगचं काम झालेलं आहे. तर तुम्हाला डोअर्स कसे वाटले, कोणता डोअर तुम्हाला सर्वात जास्त आवडला ते पण आम्हाला सांगा. आणि काजल कुठे गेली? अंघोळ करायला गेली की काय? बंद करायला गेली. मम्मी तुला विचारतो, या 6 डोअरमधून तुला सर्वात जास्त आवडणारा डोअर कोणता? मला आवडणारा म्हणजे हे डिझाईन वाले असलेत ना, तरी तो मधल्या रूम मधला आहे ना, तो आतून बाहेरून डिझाईन आहे ती. दोन्ही साईडला तुला कोणता आवडला काजल? गोल्डन हे दोन तर कोणाला पण आवडते एंट्रन्सला पण मला तो पण आवडला. ठीक आहे. या दोघांचं तर तुम्हाला ऐकलं, तर तुम्हाला कोणता डोअर आवडला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, है ना. आणि बाकी सर्व लाईट्स अँड ऑल सर्व काम झालेलं आहे. आता फक्त आपल्याला आता साफसफाई करायची आहे, तर आता आम्हाला माणसाची गरज आहे साफसफाई करायला. तर माणसं शोधायची आहेत. अजून काम राहिलं आहे. तर बघा आपलं विंडो वर्क राहिलं आहे, म्हणजे काचीचं काम राहिलेलं आहे. हे लावायचं राहिलं आहे. आणि तिकडे विंडोला ती असे जाई असते ना ओपन करायची काचीची, ते राहिलेलं आहे. हा कर्टन्स ते सर्व डेकोरेशन वर्क आहे ना. डेकोरेशन वर्क किती केलं तरी कमीच असतं. तर अशा प्रकारे सर्व काम झालेलं आहे. आणि मी ठरवलं की आपली चपलाचं स्टँड पण आयदर इकडे किंवा तिकडे, असं एका ठिकाणी कुठेतरी ठेवायचं. आणि त्यानंतर मग हे पण सुद्धा बघा, हे पण किती छान वाटते. तर अशा प्रकारे आपला अजून एक स्टेप आपण कंप्लीट केला आहे या घराचं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला काय काय करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच सबस्क्राईब करा. बरोबर.